नमस्कार, आज आपण वरीचे तांदूळ म्हणजे भगर कसे बनवायचे हे आपण बघणार आहोत। त्यासाठी आपण अगोदर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत। सेंधो मीठ, शेंगदाणे आणि हिरवी मिरची आपण वाटून घेणार आहोत। अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यावे। आपण एक वाटी भगर घेतलेली आहे। एक कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवावी आणि त्यात तूप घ्यावे। तूप गरम झाल्यानंतर यामध्ये वाटलेलं वाटण टाकायचं आहे। हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे। वाटण चांगलं तळून झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे। आपण एक वाटी वरीच्या तांदळाला 3 ते 3.5 वाटी पाणी घेणार आहोत। आपण 3.5 वाटी पाणी घेतलेलं आहे। या पाण्याला उकळा येऊ द्यायचं आहे। आपण घेतलेली भगर धुवून घ्यायची आहे। ही भगर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी। धुवून झाल्यानंतर उकळलेल्या पाण्यात ही भगर टाकून घ्यायची आहे। आता यामध्ये भगर घालायची आहे। भगर टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिट झाकून ठेवावे। आता 3 मिनिट झालेले आहे, आपण चेक करून बघू। आता पुन्हा 2 मिनिट झाकून ठेवावे। दोन मिनिट झालेले आहेत, आपण हे उघडून बघू। आपले भगर म्हणजे वरीचे तांदूळ छान शिजलेले आहे। अशा प्रकारे आपले तांदूळ एकदम सुटसुटीत शिजून झालेले आहेत, गाठा झालेला नाही। अशा पद्धतीने शिजून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने आपली वरीच्या तांदळाची खिचडी तयार आहे। आता आपण वरीच्या तांदळाचा साधा भात बनवणार आहोत। त्यासाठी आपण एक वाटी वरीचे तांदूळ म्हणजे भगर घेतलेली आहे। आपण ज्या वाटीने भगर घेतलेली आहे त्याच वाटीने आपण यात 3.5 वाटी पाणी घेणार आहोत। हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे।
पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये थोडंसं तूप आणि चवीनुसार सेंदो मीठ घालावं। पाणी चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये भगर स्वच्छ धुवून टाकावे। हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यावं। थोडा वेळ अशाच प्रकारे शिजू द्यावे आणि नंतर 2 मिनिटांसाठी झाकून ठेवावे। आपला भात शिजत आलेला आहे, 1 मिनिटासाठी झाकून ठेवावे। आपला भगरीचा भात तयार आहे। हा भात शेंगदाण्याच्या आमटी बरोबर खातात।